लॉकडाऊनमध्ये आम्हाला भरपूर त्रास झाला. कारण काय कमीत कमी 2-3 महिन्याचा मार्केटच बंद होतं. मग आम्ही काय करणार? आमचं जर मार्केटमध्ये चालू असलं तरच आमचा खर्चापाणी चालतो. तर आम्ही आपलं असंच कसं कसं करून दिवस काढलं आहे. गव्हर्नमेंटनी बघा केली म्हणतात, पण आम्हाला तर काय भेटलं नाही. पण असं आहे की गव्हर्नमेंटने काहीतरी दिलं असतं तर जरा बरं वाटलं असतं. पण गव्हर्नमेंट सांगते आम्हाला सगळ्यांना की आम्ही हे करतो ते करतो, पण आम्हाला अजून तोपर्यंत काय भेटलं नाही. आता बघा गव्हर्नमेंटने आम्हाला सांगितलं की कोणाच्या घरात गव्हर्नमेंट कामाला नाही त्याला आम्ही एक कामाला लावतो म्हणून. पण आता आमच्या घरात कमीत कमी 17-18 लोक आहेत, एक पण मनुष्य गव्हर्नमेंट नाही. याच्या अगोदरना सर्वजण असे सांगतात की मी तुम्हाला दिलंच, पण नंतर ते लास्टला काय ना काहीतरी निमित्त सांगून तर सगळा विषय कट करतात. गोव्याला ना मी भरपूर जणांना बघितलं असं, त्यांचा फक्त कसा टार्गेट असता गोव्यावरती असतो. आता समजा एखादी बाय चान्स त्यांची सरकार झाली आणि उद्या जर त्यांनी जर खरं करून दाखवलं तर आम्ही दुसऱ्या वेळेला आम्ही त्यांना सपोर्ट करू शकतो. पण आता तरी आम्ही एकदम डायरेक्ट त्याला सपोर्ट करू शकतो असं आम्ही सांगू शकत नाही. एक असं आहे की एक गव्हर्नमेंट कुठेतरी आपल्या घरातला एक कामाला लागला तर जरा एक बरं वाटतं की म्हणजे काहीतरी पुढं आपल्याला आशा आहे कशी. असं समजा तुम्हीच आता जर उद्या कुठं निवडून आला तर कामाला जर तुम्ही माझ्या मुलाला लावलं ना, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझी सगळी वोटिंग तुम्हाला मारणार, हे 100%.